हिंगोली सेनगाव तालुक्यातील साखरा येथे मध्यरात्री पाऊस सुरू असताना वयोवृद्ध महिलेचा एकटी घरात असल्याचा फायदा घेत त्या महिलेच्या अंगावरील सोन्या चांदीचे दागिने लंपास करून महिला चोरीला विरोध करत असल्यामुळं तिला बेदम मारहाण करत रक्तबंबाळ करण्यात आला आहे. या मारहाणीत त्या महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. मनकर्णाबाई तुळशीराम सरुळे असं मयत झालेल्या महिलेचं नाव आहे. मनकर्णाबाई यांच्या मुलाचे रिसोडे येथे आर्टिकल्सचे दुकान असल्यानं मनकर्णिकाबाई घरी एकट्याच राहत होत्या. याचाच फायदा घेत चोरट्यांनी हा प्रकार घडवून आणला असल्याचं दिसत आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून अधिक तपास सेनगाव पोलीस करत आहेत. सध्यातरी या प्रकरणी कोणताही गुन्हा दाखल झाला नसून चोरीच्या प्रकरणातून हा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. गजानन पवार, स्टार महाराष्ट्र न्यूज, हिंगोली.